नमस्कार, मी सरिता दळवी तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत सोप्या पद्धतीने कोलंबी भात. त्यासाठी लागणारे साहित्य: कोलंबी 300 ग्रॅम, 550 ग्रॅम बासमती तांदूळ, छोटे बटाटे घेतलेत हे दम आलूचे, लिंबू, आलं लसूण पेस्ट, मीठ, घरचा मसाला आणि कोथिंबीर. एक कांदा, एक टोमॅटो आणि बिर्याणी मसाला. प्रथम आपण कोलंबीला एक लिंबू, मीठ, मसाला आणि आलं लसूण पेस्ट लावून 15 मिनिटे व्यवस्थित मिक्स करून 15 मिनिटे बाजूला ठेवून घेऊ. त्यानंतर बटाट्यांना काट्याच्या साहाय्याने छोटे छोटे होल पाडून हे बटाटे एका पॅनमध्ये तेल टाकून मसाला, मीठ, थोडीशी आल्याची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट टाकून हे बटाटे त्यात चांगले भाजून घेऊया. आता यात बटाटे टाकून चांगले भाजून घेऊया. बटाटे थोडेसे नरम होऊ देऊया. जास्त हे नाही, फक्त थोडेसे नरम आहेत करायचे. त्यानंतर एका भांड्यात तेल टाकून आपण आता कोलंबी भाताला फोडणी देऊया. त्यासाठी भांड्यात तेल टाकल्यानंतर त्यात कांदा, लालसर होईपर्यंत परतून घेऊया. मग त्यात टोमॅटो टाकून तेही चांगले परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो चांगले परतून झाल्यानंतर त्यात आपला साठवणीचा मसाला, आलं लसूण पेस्ट, आणि बिर्याणी मसाला टाकून थोडे मीठ टाकून आपण ते व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता आपण त्यावर कोथिंबीर टाकूया. त्यात कोलंबी टाकून कोलंबी चांगली तेलात परतूया, जेणेकरून ती थोडीशी भाजूया.
कोलंबीचा रंग थोडा बदलला की मग त्यात आपण तळलेले बटाटे टाकूया. ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मग त्यामध्ये हे 550 ग्रॅम तांदूळ म्हणजे 3 पेले तांदूळ घेतलेत. बासमती तांदूळ हे चांगले बासमती तांदळामध्ये त्याच्या दुप्पट आपण पाणी घालूया. म्हणजे 3 पेले तांदूळ असतील तर 6 पेले पाणी टाकूया. आणि मग तो भात आपण शिजत ठेवूया. भात थोडासा शिजल्यानंतर त्यावर कोथिंबीर टाकून आपण झाकण मारून ठेवून देऊया. अशा प्रकारे आपला कोलंबी भात तयार. हा एकदम सोपा पण खायला खूप टेस्टी लागतो. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा